नमस्कार. वास्तू रविराज वास्तू संस्कृती या आपल्या कार्यक्रमात मी सुविधा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, भारतातील सगळ्यात मोठी वास्तुशास्त्र प्रशिक्षण आणि मार्गदर्शन देणारी संस्था म्हणजेच वास्तू रविराज. या संस्थेचे संस्थापक आणि संचालक आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर रविराज अहिरराव. गेली 18 वर्ष ते ही संस्था चालवत आहेत. फक्त भारतातच नव्हे तर जगभरात 22 कंट्रीजमध्ये त्यांनी 31,000हून जास्त संतुष्ट ग्राहक जोडलेले आहेत. त्यांचे 7,000हून जास्त स्टुडंट्स आहेत ज्यांनी ह्या संस्थेतून प्रशिक्षण घेतलेलं आहे. वास्तुश्री, वास्तुरत्न असे बरेच अवॉर्डसुद्धा त्यांना लाभलेले आहेत. यांचे सेंटर्स भारतात अनेक ठिकाणी आहेत, पण मेन सेंटर्स ठाणे, पुणे, सिडनी आणि सिंगापूर अशा ठिकाणी आहेत. त्यांच्या पत्नी मंजुश्री अहिरराव यासुद्धा एक तज्ज्ञ या विषयावरती आहेत. तर डॉक्टर रविराज अहिरराव, आपलं स्वागत आहे. नमस्कार. मित्रांनो, आपण बऱ्याच एपिसोड्समध्ये खूप काही विषय कव्हर केलेले आहेत. तर आज आपण प्रेक्षकांकडील काही महत्त्वाचे प्रश्न घेणार आहोत. आज त्या सगळ्या प्रश्नांचा पार्ट 1 आपण घेणार आहोत. तर सुरू करूया आपल्या प्रश्नांना. नक्की, अगदी चांगली गोष्ट आहे. येस डॉक्टर, आपला पहिलाच प्रश्न तुमच्या संस्थेसाठी आहे. तुम्ही नेहमी तुमच्या आर्टिकल्समधून किंवा तुमच्या स्पीचेसमधून एक तुमचं वाक्य, एक स्लोगन म्हणा असं असतं की हक्काने मागा घर वास्तुशास्त्रानुसार, असं तुमचं म्हणणं असतं. तर असं तुमचं का म्हणणं आहे, का म्हणता तुम्ही असं? याचं कारण असं आहे की म्हणजे याला माझ्या 18 वर्षाच्या ह्या माझ्या कामकाजाचा आढावा घेतल्यानंतर मागच्या एक 3-4 वर्षापासून मी हे प्रकर्षाने माझ्या प्रत्येक वक्तव्यातून किंवा माझ्या लिखाणातून किंवा माझ्या अगदी कुठल्याही जाहिरातीतून सुद्धा मी हे प्रकर्षाने लोकांसमोर मांडतोय. त्याचं कारण असं आहे की 2001 साली जेव्हा मी प्रॅक्टिस करत होतो किंवा नुकताच ह्या क्षेत्रात आलो होतो, तर त्यावेळी माझ्याकडच्या 100 क्लायंटमध्ये हार्डली एखादा क्लायंट हा बिल्डर डेव्हलपर असायचा. माझी पहिल्यापासून ज्वलंत इच्छा ही आहे की भारतामध्येच नाही तर संपूर्ण जगात जी सगळ्या वास्तू बांधल्या जातील, मग त्या रेसिडेन्शियल, कमर्शियल, इंडस्ट्रियल कुठल्याही असू द्या, त्याचं डिझाईन वास्तुशास्त्रानुसार व्हावं. कारण मला 100% खात्री आहे, खात्री म्हणण्यापेक्षा हे त्रिवार सत्य आहे की वास्तुशास्त्रानुसार जर घराची बांधणी केली तर माणसाचा सर्वांगीण विकास खूप चांगला होतो. आता प्रश्न असा आहे की मी आत्तापर्यंत वास्तुशास्त्राचा अवेअरनेस वाढवण्यासाठी अनेक ॲक्टिव्हिटीज केल्या. मी साधारणपणे जवळजवळ 15 ते 20 वृत्तपत्रांसाठी लिहित होतो. 7-8 चॅनल्सवर मी वेगवेगळे वास्तुशास्त्राचे कार्यक्रम केले आणि करतो पण आहे. अनेक देशात विदेशात शेकडो नाही तर हजारो कॉन्फरन्सेसमध्ये किंवा वेगवेगळ्या पब्लिक प्लॅटफॉर्म्सवरून किंवा अगदी नाट्यप्रयोग करून वास्तुशास्त्राचा अवेअरनेस लोकांमध्ये रुजवण्याचा प्रचंड प्रयत्न केला आहे आणि ते चालू आहे अजूनही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तर एकीकडे ह्या शास्त्राला म्हणजे विज्ञानाच्या आधारावर जगात पुढे नेणं किंवा स्वतःचं रिसर्च सेंटर उभारणं, आणि एवढंच नाही तर माझ्या सगळ्या वास्तुशास्त्र तज्ज्ञ स्टाफला आर्किटेक्चरल, गव्हर्नमेंट बायलॉज या सगळ्या गोष्टींचं नॉलेज देऊन बांधकाम उद्योगाला हे कसं शक्य होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की वास्तुशास्त्राचा जो ग्राहक आहे, लोक, या लोकांनी आता हे सगळं करून सुद्धा काय होतंय ना की आजही 18 वर्षाच्या अथक परिश्रमानंतर मी असं म्हणेन की आजही बांधकाम क्षेत्रामध्ये हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच रिअल इस्टेट कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट हे वास्तुशास्त्रानुसार डिझाईन होतात. नो डाऊट गेल्या 2 ते 3 वर्षात हे प्रमाण प्रचंड झपाट्याने वाढायला लागलेलं आहे. म्हणजे अक्षरशः माझ्याकडे मला एक डिझाईन्सची एक वेगळी डिव्हिजन किंवा डिपार्टमेंट ओपन करावं लागलं इथपर्यंत. पण तरी सुद्धा मी असं म्हणेन की जर हे रिअल इस्टेट इंडस्ट्री हा समुद्र म्हटला तर मी असं म्हणेन की त्यातला एक हार्डली एक 2-5% छोटासा भाग माझ्या हातात आलाय असं मी म्हणेन. त्यामुळे अजूनही बेसिकली असं आहे
की लोकांनी ही जर मागणी लावून धरली की आम्हाला घर वास्तुशास्त्रानुसार हवं, तर मला असं वाटतं की बिल्डर्सना निश्चितच या गोष्टीचा गांभीर्याने विचार करावा लागेल. एकीकडे आमचा अवेअरनेस प्रोग्राम, तर दुसरीकडे काय झालं की 2008 नंतर बांधकाम क्षेत्रामध्ये जी मंदी आली त्यामुळे जे बिल्डर अडचणीत यायला लागले, त्या अडचणीमुळे अनेक बिल्डर वास्तुशास्त्राकडे वळले, स्वतःहून वळले नाहीयेत. कारण पूर्वी त्यांचा माल सहजपणे विकला जात होता. हा, पण गेल्या 5-6 वर्षामध्ये लोकांमधला अवेअरनेस इतका वाढलाय ना, मग मी असं म्हणेन की हे आमच्या कामाचं फलित आहे. पण अजून जो टप्पा आम्हाला गाठायचा तो खूप लांब आहे. त्यामुळे मला असं वाटतं की जर मी लोकांना हे सांगण्यात यशस्वी झालो की बाबा रे, तू घर जे नवीन घेणारेस, बांधणारेस, तर ते तू वास्तुशास्त्रानुसार बांध, हक्काने मागा घर वास्तुशास्त्रानुसार, हे सारखं सारखं जर मी लोकांच्या मनात टाकलं, बिंबवलं, तरच लोकांना त्याचं महत्त्व कळेल. आणि एक दिवस मला असं वाटतं की येणाऱ्या 10 वर्षात हे नक्की साध्य होईल की भारतातल्या प्रत्येक बिल्डिंगचं डिझाईन हे वास्तुशास्त्रानुसार होईल. त्यामुळे लोक हो, तुम्हाला जर तुमच्या जीवनात प्रगती करायची असेल तर हा स्लोगन तुम्हीच पुढे न्यायचा आहे. मी आज असेल, उद्या नसेल, पण वास्तुशास्त्र कायम राहणार आहे आणि ते राहिलंच पाहिजे. आणि खास करून तुमचं घर जर वास्तुशास्त्रानुसार झालं तर फायदा तुमचाच आहे. म्हणून लक्षात ठेवा, हक्काने मागा घर वास्तुशास्त्रानुसार. नक्कीच तसं होईल सुद्धा, अशी आशा बाळगूया. याचा पुढचा प्रश्न घेऊया. वास्तूचे आरेखन करताना वजनानुसार करणे योग्य आहे का तत्वानुसार करणं योग्य आहे? म्हणजे अग्नी, वायू, जल वगैरे. इनफॅक्ट कसं माहिती का की आरेखन म्हणजे ज्याला आपण प्लॅनिंग डिझायनिंग म्हणतो. एखादा आर्किटेक्ट जेव्हा एखाद्या बिल्डिंगचं प्लॅनिंग डिझायनिंग करतो किंवा एखाद्या हाऊसिंग कॉम्प्लेक्स, इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स, कमर्शियल कॉम्प्लेक्सचं डिझाईन करतो, तर ते डिझाईन त्याने वास्तुशास्त्रानुसार करावं, हा तर आमचा हेतू किंवा आमचा प्रयत्न आहेच. आता तुमच्या प्रश्नामध्ये असं होतं की वजन की तत्व. वजन हा सुद्धा तत्वाचाच भाग आहे. म्हणजे पृथ्वी तत्व, जसे 5 तत्व आहे, पृथ्वी, आकाश, जल, अग्नी, वायू. आता हे 5 तत्व जे आहे, तेव्हा पृथ्वी तत्व म्हणजे काय, तर जडत्व, आणि जडत्व म्हणजे वजन. त्यामुळे वजन हा एक फॅक्टर आहे. पण मग वजन आणि ही तत्व यांचं एकमेकाशी म्हणजे एक कोरिलेशन कसं साधता येईल, तर याच्यामध्ये असं आहे की आता जर सपोज आग्नेय दिशेत अग्नितत्व आहे, तर अग्नीशी संबंधित ज्या काही गोष्टी असतात, म्हणजे उदाहरणार्थ तुमचं इलेक्ट्रिक सबस्टेशन किंवा साध्या सिंपल छोट्या घराच्या बाबतीत एक इलेक्ट्रिक मीटर, किंवा एखाद्या कंपनीमध्ये जो मेजर, ज्याला आपण हे म्हणतो की पॉवर साठी जो काही मेन कीबोर्ड वगैरे जे काही ट्रान्सफॉर्मर वगैरे असतात, त्या सगळ्या गोष्टी, किंवा जसं आपण मी असं म्हणेन एखाद्या कारखान्यामध्ये बॉयलर, ओव्हन, फर्नेस, या सगळ्या गोष्टी ज्या आग्नेय तत्वात असतात, तसं पाण्याशी संबंधित किंवा अंडरग्राउंड वॉटर टँक ईशान्येमध्ये असली पाहिजे. तर ॲट द सेम टाइम ही दिशा हलकी असली पाहिजे. आपण वजनानुसार त्याच्यावर नंतर येऊ. किंवा मग वायव्यमध्ये वायुतत्वानुसार, म्हणजे मग टॉयलेट, सेप्टिक टँक, अशा काही गोष्टी आहेत त्या वायव्य दिशेत आला पाहिजेत. आणि मध्यभाग हा आकाश तत्वाचा भाग असतो. म्हणजे आकाश तत्व म्हणजे काय, तर तो भाग पूर्णपणे वजनविरहित असला पाहिजे आणि ओपन टू स्काय असला पाहिजे. अच्छा, हा झाला तत्वांचा भाग. तत्वांच्या सोबत वजनाचं कसं आहे, तर वजनाचा रेशो सुद्धा तेवढाच इक्वली महत्वाचा आहे. याचा अर्थ असा आहे की जर नॉर्थ ईस्टमध्ये तुम्ही 1 युनिट वजन ठेवलं, तर नॉर्थ वेस्टमध्ये 1:2 म्हणजे 2 युनिट आले पाहिजे. म्हणजे जर तुम्ही नॉर्थ ईस्टमध्ये एक 4 माळ्याची एक बिल्डिंग बांधली, तर नॉर्थ वेस्टमध्ये त्याच साईजची 4 माळ्याच्या 2 बिल्डिंग बांधायच्या. अच्छा, 1:2 वजन. तसंच नॉर्थ ईस्ट कडून साऊथ ईस्ट कडे गेलात तर ते 1:3 झालं पाहिजे, म्हणजे 3 बिल्डिंग आल्या. आणि साऊथ वेस्टमध्ये 1:4 आलं पाहिजे. सो 1:2, 1:3, 1:4 असे वजनाचा रेशो जर तुम्ही मेंटेन केला. हे बघा, हे का करायचं,
तर याचं कारण बेसिकली सायंटिफिक रिझन आहे याला. जो सूर्याचा पाथ आहे ना किंवा उत्तरायण आणि दक्षिणायन, यामुळे बेसिकली काय की दिवसभर जर अशा पद्धतीने जर तुम्ही स्ट्रक्चर्स उभे केले तर दिवसभरात सूर्याच्या जो काय उगवतीपासून मावळतीपर्यंतच्या प्रवासामध्ये जास्तीत जास्त सूर्यकिरणं, सकाळची कोवळी सूर्यकिरणं विथ अल्ट्राव्हायोलेट ही जास्तीत जास्त त्या इमारतींना किंवा त्या वास्तूला मिळतील. त्यामुळे तिथलं वातावरण पोषक, पॉझिटिव्ह आणि सात्विक राहील. ओके. हा त्यामागचा हेतू आहे. आणि त्या पद्धतीने वजन आणि ही तत्व मेंटेन केली तर तिथली ऑटोमॅटिकली तिथलं वातावरण प्रसन्न, आणि वातावरण प्रसन्न असेल तर तिथे राहणारा माणूस प्रसन्न, म्हणजे त्याचं काम चांगलं, रिझल्ट चांगले, प्रगती चांगली. ठीक आहे. म्हणून तत्व आणि वजन या दोघांचं बॅलन्सिंग केलंच पाहिजे. अच्छा. आणि जो बिल्डर या पद्धतीने ही तत्व फॉलो करतो ना त्याचं काम पण फास्ट होतं, त्याला अडचणी कमी येतात, त्याचं काम फास्ट होतं, त्याला यश चांगलं मिळतं. म्हणजे बिल्डरला पण फायदा होतो आणि जो राहायला येतो तिथे त्याला पण फायदा होतो. दोघांचा फायदा. म्हणून वजन आणि तत्व या दोघांचंही बॅलन्सिंग केलंच पाहिजे. पण याचं तुला एक सुंदर उदाहरण सांगतो केस स्टडी म्हणून. माझ्याकडे असे बरेच प्रोजेक्ट आलेले आहेत. एक बिल्डिंग अशी होती, एक बिल्डर माझ्याकडे आले, त्यांनी काय केलं होतं, साऊथ वेस्टमध्ये 7 माळ्याच्या 7 बिल्डिंग बांधल्या होत्या. एक त्यांचा प्लॉट होता मोठा, त्याच्यामध्ये साऊथ वेस्टमध्ये 7 माळ्याच्या 7 बिल्डिंग. आता 7 माळ्याच्या 7 बिल्डिंग म्हणजे सिंपल आपण असं म्हणूया 49 स्लॅब, तेवढे स्ट्रक्चर, 49 स्ट्रक्चर्स. आता काय झालं की काही वर्षानंतर काही शासकीय नियम बदलले, FSI वगैरे जास्त मिळाला, त्यामुळे त्या माणसाने काय केलं, ईशान्येमध्ये 23 माळ्याचे 3 टॉवर त्याला सँक्शन झाले आणि त्यामुळे त्यांनी ईशान्येमध्ये नॉर्थ ईस्टला 23 माळ्याचे 3 टॉवर बांधायला सुरुवात केली. आता काय झालं, 21 माळ्याचे 3 टॉवर म्हणजे जवळजवळ 23 माळ्याचे 3 टॉवर म्हणजे 69 स्लॅब. आपला रेशो काय सांगतोय की जर ईशान्येमध्ये 69 स्लॅब येणार असतील तर त्याच्या 4 पट 276 स्लॅब साऊथ वेस्ट मध्ये आले पाहिजे. पण तिथे 49 होते. त्यामुळे प्रॉब्लेम काय झाला माहिती, 3 पैकी 2 बिल्डिंगचे 17 स्लॅब झाल्यानंतर ते बांधकाम बंद पडलं. थोडक्यात ईशान्य बाजूपेक्षा जड झाली तर ते काम ठप्प होणं आणि लिटरली एका रात्रीतून ते बंद पडणं असं सुद्धा घडतं. असाच एक पुण्यातला सुद्धा प्रोजेक्ट होता. त्या बिल्डरनी काय केलं, बांधकामाला सुरुवातच ईशान्येमधून केली, नॉर्थ ईस्ट मधून. त्यामुळे नॉर्थ ईस्ट मध्ये 7 बिल्डिंग झाल्या, त्यानंतर काम ठप्प, किती प्रयत्न करतोय काम पुढेच जात नाहीये. त्यामुळे वजनाचा रेशो हा मेंटेन करताना ही एक अत्यंत महत्वाची गोष्ट. सो त्याच्यामुळे एक लक्षात घ्या, शेवटी मला काय माहितीये का की माझ्याकडे या सगळ्या गोष्टींसाठी उपाययोजना आहेत. म्हणजे आता कोणाकडून जर अनाहूत चुकून जर काम झालं असेल तर त्याला काम करता येईल. आता गोव्यामध्येच एक मोठी फार्मास्युटिकल कंपनी आहे, त्यांचं मेन ऑफिस मुंबईत आहे. त्यांच्याकडे त्यांनी काय केलं की नेमकं यांनी त्यांच्या पूर्व दिशेमध्ये 18 माळ्याचा एक टॉवर बांधला आणि 2 बेसमेंट घेतले. आणि त्याच्या उलट त्यांच्याकडे पण साऊथ वेस्ट मध्ये 7-7 माळ्याच्या 2च बिल्डिंग होत्या. आणि नेमका त्यांचा जो मालक, कंपनीचा जो फाउंडर होता, त्याची समाधी पण त्यांनी साऊथ वेस्ट मध्ये बांधून ठेवली होती. त्यामुळे झालं काय की आज एक आंतरराष्ट्रीय ग्रेडची कंपनी, पण त्या 18 माळ्याच्या त्या बिल्डिंग मध्ये त्यांना जे रिसर्च सेंटर चालू करायचं होतं, जवळजवळ 2 वर्ष उशीर झाला होता, पण काम पुढे सरकतच नव्हतं. म्हणजे 2 वर्ष अगोदर जे रिसर्च सेंटर चालू व्हायला पाहिजे होतं ते होतच नव्हतं. शेवटी त्यांनी आम्हाला बोलवलं, बघितलं, मग आम्ही त्याला त्या ईस्ट जास्त जड झाल्यामुळे त्याला बाजूला केलं. म्हणजे त्याचा इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड सेपरेट केलं एका विशिष्ट ट्रीटमेंटमध्ये. मग काय काम 6 महिन्यात ते काम त्यांचं पूर्ण झालं आणि दे कुड स्टार्ट ऑल. सो म्हणून तत्व आणि वजन याचं प्रचंड महत्व आहे. अच्छा, पुढचा प्रश्न, आमच्या कंपनीत आम्ही 2 पार्टनर आहोत. त्यातील माझा सहपार्टनर हा काहीच काम करत नसून सगळ्या कामांचा व्याप हा माझ्याच खांद्यावर येतो
असे का? याचं कारण मी अतिशय म्हणजे यांच्या कंपनीचं वास्तुशास्त्र इथे बसून सांगू शकतो की यांचा जो पार्टनर आहे ना, हा नक्की साऊथ वेस्टमध्ये बसत असेल. त्यामुळे त्याचं वर्चस्व प्रचंड आहे आणि हा माणूस नॉर्थ ईस्टमध्येच बसत असला पाहिजे. नॉर्थ ईस्टमध्ये बसणारा माणूस जो आहे ना, हायली एफिशियंट असतो, पण फक्त काम करण्यापुरता. लीडरशिप, नेतृत्व गुण, प्रभुत्व या गोष्टी त्याच्याकडे झिरो. म्हणजे कोणी यावं वापरू यांचा वापर करून घ्यावा, त्याने स्वतःहून त्याच्या प्रश्न. आणि मी सांगतो तुला गॅरंटीने, खात्रीपूर्वक, की यांचं वास्तुपरीक्षण केलं तर किंबहुना ते जर हा कार्यक्रम बघत असतील तर मी त्यांना स्पष्ट सांगतो की तुम्ही मला तुमच्या वास्तुपरीक्षणासाठी बोलवाच आणि मी सिद्ध करून दाखवेल की तुम्ही नॉर्थ ईस्टमध्येच बसता आहात आणि तुमचा पार्टनर काही न करता साऊथ वेस्ट. म्हणजे याला म्हणतात लीडरशिप किंवा प्रभुत्व. हे साऊथ वेस्टमध्ये मिळतं. अच्छा. आणि ते यांच्या बाबतीत नक्की होतं. ओके. पिरामिडचे काम कोणत्या तत्वांशी निगडित आहे? पिरॅमिडचं काम कोणत्या तत्वांशी निगडित आहे? म्हणजे तत्व म्हणजे तुम्ही हे जे पृथ्वी तत्व, जलतत्व, अग्नितत्व हा जर विचार त्याच्यात करत असाल तर मी असं म्हणेन की त्याच्यात जवळजवळ सगळ्याच तत्वांचा त्याच्यामध्ये हे अंतर्भाव आहे. पण पिरॅमिडचं बेसिकली म्हणजे हे एक खूप मोठा कॉम्प्लेक्स विषय आहे. पण साधारणपणे एक लक्षात घ्या की आर्द्रता शोषून घेणं म्हणजे मॉइश्चर किंवा जलकण जे काय असतील वातावरणातले ते शोषून घेणं, हे काम पिरॅमिड निश्चित करत असतो. पण ते त्याच्या नुसतं त्या तत्वावरच तो काम करता असं नाहीये. तर पिरॅमिडचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की 4 त्रिकोण. म्हणजे मी असं म्हणेन की पिरॅमिड प्रोफेसी नावाच्या एका पुस्तकामध्ये, जे मॅक्स टोथ नावाच्या एका चांगल्या अभ्यासकाने ते पुस्तक लिहिलं आहे, ज्याच्यामध्ये बेसिकली पिरॅमिड स्ट्रक्चर, पिरॅमिड इंजिनिअरिंग, पिरॅमिड डायमेन्शन्स ह्या विषयावर प्रचंड अभ्यास केलेला आहे इंजिनिअरिंग पॉईंट ऑफ व्ह्यू. तर त्या पुस्तकामध्ये त्याने बेसिकली असं म्हटलेलं आहे की 4 त्रिकोण, एका विशिष्ट डायमेन्शनचे 4 त्रिकोण जेव्हा एकत्र येतात आणि ते पण एका विशिष्ट अँगलमध्ये ते एकमेकाला एकत्र आले पाहिजेत. त्यांचा अँगल, जमिनीशी त्यांचा अँगल, आणि ते दोन त्रिकोण जेव्हा एकमेकाला जुळतात, कारण 4 त्रिकोण एकत्र जुळलेले असतात, तर त्याचा अँगल, या सगळ्या गोष्टी जेव्हा एकत्र अगदी तंतोतंत जे काही डायमेन्शन दिले त्या डायमेन्शनमध्ये जर ते एकत्र आलेत तर बेसिकली तो पिरॅमिड म्हणजे एक त्याच्यातून जी वस्तू तयार होते त्याला नाव आपण पिरॅमिड दिलंय. पण त्या वस्तूमध्ये एक असा गुणधर्म निर्माण होतो की ती वस्तू विश्वातली ऊर्जा खेचून आणते, पॉझिटिव्ह एनर्जी, आणि त्याचं पृथक्करण करते. आणि त्या पृथक्करणामध्ये ती पॉझिटिव्ह एनर्जीला त्या पिरॅमिडच्या 1/3 उंचीवर ती त्याला कॉन्सन्ट्रेटेड फॉर्ममध्ये एकत्रित करते आणि निगेटिव्ह एनर्जी वरच्या टिपला ती बांधून ठेवते. अच्छा. हां. तर मग आता बेसिक कसं होतं ना की मग ही पॉझिटिव्ह एनर्जी आपण जर त्या पिरॅमिडच्या स्ट्रक्चरमध्ये वेगळा असा विशेष बदल घडवून आणला तर ती एनर्जी आपण आपल्या वास्तूमध्ये सर्क्युलेट करू शकतो. आणि ती सर्क्युलेट केलेली पॉझिटिव्ह एनर्जी वास्तुदोषामुळे निर्माण झालेल्या निगेटिव्ह एनर्जीचा खात्मा करते किंवा तिला ती न्यूट्रलाइज करते आणि हळूहळू तिथे पॉझिटिव्ह एनर्जी प्रस्थापित करते. अच्छा. म्हणजे या पद्धतीने एकीकडे पिरॅमिडचं तत्व, दुसरीकडे पिरॅमिड कशा पद्धतीने काम करतं हा भाग. आणि तिसरी गोष्ट मला इथे आणखीन एक सांगायचं की पिरॅमिड नुसतं ॲक्युरसी ते जे मी सांगितले तेवढंच असेल तरच काम करतो असं नाही आहे. तर साधा तुम्ही तुमच्याकडे जे वर्तमानपत्र येतं त्याला जरी तुम्ही घडी पाडून त्याचा एखादा ॲप्रॉक्सिमेट किंवा असा विदाउट डायमेन्शन जरी एखादा वेडावाकडा पिरॅमिड जरी केला तरी तो पॉझिटिव्ह एनर्जी खेचून आणण्याचं काम करतो. मे बी त्याची पॉझिटिव्ह एनर्जी खेचून आणण्याची क्षमता, ॲक्युरसी, पॉवर कमी असेल, पण तो आकार ढोबळमानाने जरी आला तरी तो पिरॅमिड खेचून. एवढंच झालं. आपण असा हा आशीर्वाद देतो ना, हा आशीर्वाद देताना आपला हात बघ कसा आहे की हे असं पिरॅमिड स्ट्रक्चर.
तर ह्यातून सुद्धा बेसिकली आशीर्वाद देतो म्हणजे काय, तर ह्या पिरामिडमधून आपण एक काही पॉझिटिव्ह ऊर्जा आपण आकर्षित करतो आणि ती त्या समोरच्याकडे आपण ती ट्रान्सफर करतो. अच्छा. देव तुझं कल्याण करो, म्हणजे मी एक काहीतरी पॉझिटिव्ह एनर्जी तुझ्याकडे ट्रान्सफर केली आहे जी तुझं भलं करेल. ओके. पण त्याला मग आपण आशीर्वादाचं रूप दिलं म्हणून त्याच्यामध्ये एक वेगळा अर्थ निर्माण, कारण शुद्ध भावनेने मी ती पॉझिटिव्ह एनर्जी तुला पास ऑन केली. अच्छा. सो अशा पद्धतीने बेसिकली इवन छत्री सुद्धा जे आपण धरतो किंवा आपल्याकडची सगळी जुनी मंदिरं, राजप्रसाद, त्याच्यावरचं हे पिरामिड स्ट्रक्चर, हे सगळं याचंच उदाहरण. अच्छा. निश्चितपणे. पुढचा प्रश्न इंटरेस्टिंग आहे. वास्तुशास्त्र हे विज्ञान आहे का कला? आता ह्याच्यामध्ये बस महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण यापूर्वीच्या अगदी एका सुरुवातीच्या एका एपिसोडमध्ये वास्तुशास्त्र एक विज्ञान या विषयावर आपण चर्चा केलेली आहे. त्यामुळे जरी 16 विद्या आणि 64 कला ह्यामध्ये वास्तुशास्त्राचा अंतर्भाव आहे, पण बेसिक एक लक्षात घ्या की आज सर्वत्र वास्तुशास्त्राला मेटाफिजिकल सायन्स म्हणतात, म्हणजे अध्यात्म आणि विज्ञान या दोघांचं संमेलन किंवा एकत्रीकरण असलेलं. वास्तुशास्त्राच्या माझ्या अभ्यासक्रमामध्ये मी सलग 3 तास मी वास्तुशास्त्र हे एक विज्ञान कसं याच्यावर शिकवत असतो. तिसरी गोष्ट, जी गोष्ट निसर्गावर आधारित आहे तिला विज्ञान म्हटलंच पाहिजे. आणि चौथी गोष्ट अशी आहे की आजपर्यंत 4 वेळा भारतातल्या विविध हायकोर्टामध्ये आणि 2 वेळा सुप्रीम कोर्टामध्ये वास्तुशास्त्र आणि तत्सम सगळी जी प्राचीन भारतीय विद्या आहे ह्या अवैज्ञानिक आहे अशा पद्धतीच्या अशा केसेस दाखल केल्या गेल्या. 4ही हायकोर्टांमधल्या केसेस या आयदर काही ठिकाणी फेटाळून लावण्यात आल्या, तर काही केसेस ज्या सुप्रीम कोर्टाच्या केसमध्ये वर्ग करण्यात गेल्या आणि सुप्रीम कोर्टाने याला अवैज्ञानिक असं कुठेच म्हटलं नाही. किंबहुना याला संशोधनाला वाव दिला पाहिजे असं अतिशय ऐतिहासिक जजमेंट हे 2004 साली दिलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी बघता कला आणि विज्ञान याच्यातला संभ्रम निर्माण करणारे काही विचारवंत आपल्याकडे, सो कॉल्ड विचारवंत आपल्याकडे आहेत. पण त्याच्या बाबतीत मी बेसिकली असं म्हणतो की आपल्याकडे फार पूर्वीपासून एक म्हण आहे की क्रिटिक्स आर द बेस्ट फ्रेंड्स, शुड बी कन्सिडर्ड ॲज अ बेस्ट फ्रेंड, किंवा मराठीमध्ये असं म्हणतात की निंदकाचे घर असावे शेजारी. कारण तुला माहिती आहे की ही माणसं बेसिकली अशी माणसं मला अनेक भेटली आणि त्यांनी मला खऱ्या अर्थाने माझं आत्मविश्लेषण किंवा या विषयाचा सायंटिफिक अभ्यास करायला एनकरेज केलं त्यांच्या प्रश्नांनी, आणि म्हणून मी सायंटिफिक अभ्यास चांगला करू शकलो. त्यामुळे मी अशा लोकांना धन्यवाद पण देतो. माझ्या शुभेच्छा असतात त्या लोकांना. दॅट्स ऑल. ठीक आहे. पुढचा प्रश्न, वजन काटा कंपनीत कोणत्या ठिकाणी ठेवणे योग्य ठरेल? कसं आहे ना, तर वजन काटा याचा संबंध जास्तीत जास्त विक्रीशी येतो. आणि विक्री आणि डिस्पॅच हे दोन्ही गोष्टी जी आहेत ह्या नॉर्थ वेस्ट म्हणजे वायव्य दिशेत. एखादी वस्तू तुम्हाला म्हणजे एखाद्या कारखान्यामध्ये तयार माल आहे, फिनिश गुड आहे, तो लवकर डिस्पॅच करायचा आहे, वायव्य, वायू तत्व लवकर बाहेर घेऊन जाईल. वजन झालं, पॅकिंग केलं, बांधलं, बाहेर केलं, कारण पॅकिंग सुद्धा नॉर्थ वेस्टमध्ये. मग त्या अनुषंगाने वजन काटा वायव्य दिशेमध्ये आलेला चांगला आहे आणि त्या पद्धतीने तो फायदेशीर ठरेल. अच्छा. पुढचा प्रश्न आपण पुढच्या एपिसोडमध्ये घेऊया. आज आपण जितके प्रश्न कव्हर केलेत त्यांचा डॉक्टर आता सारांश घेतील. पहिली गोष्ट आपण असं आहे की पहिल्या प्रश्नापासून आपण हक से मांगो घर वास्तुशास्त्र के अनुसार किंवा हक्काने मागा घर वास्तुशास्त्रानुसार हे जे काही एक वास्तुरविराजने स्लोगन दिला आहे, तर तो स्लोगन याच्यासाठीच आपण दिलेला आहे की जनतेमध्ये वास्तुशास्त्राचं महत्त्व लोकांना पटावं आणि त्यांनी नवीन घर घेताना किंवा बांधताना जर त्या बिल्डरकडे घर वास्तुशास्त्रानुसार पाहिजे, नाही तर आम्ही चाललो किंवा देत असाल तर आम्ही तुमच्याकडून घेऊ, अशी जर भूमिका घेतली तर मला खात्री आहे की निश्चितपणे बिल्डर्स त्या गोष्टीचा विचार करतील. आणि मी असं म्हणेन की खरोखर ही गोष्ट काम करायला लागलेली आहे. म्हणजे गेल्या 18 वर्षामध्ये वास्तुशास्त्राचा जनमानसात चांगला रुजवण्यासाठी वास्तुरविराजनी प्रचंड मेहनत घेतली, यात काही वाद नाही आहे.
पण त्या मेहनतीचं आत्ता कुठेतरी चित्र दिसायला लागलंय सकारात्मक, पण अजून दिल्ली गाठायसाठी खूप दूर आहे. त्यामुळे अजून जास्त प्रयत्न करावे, जोरात करावे, लोकांना वास्तुशास्त्राचं महत्त्व कळावं. म्हणून हक से मांगो घर वास्तुशास्त्र के अनुसार किंवा हक्काने मागा घर वास्तुशास्त्रानुसार हा स्लोगन वास्तू रविराजच्या प्रत्येक कम्युनिकेशन्समध्ये किंवा जाहिरातीत असतो निश्चितपणे. त्याच्यानंतर मग आपण चर्चा केली की पिरामिड कोणत्या तत्वांवर काम करतात किंवा वजनाचं, आणि साधारणपणे मी असं म्हणेन की कला आणि विज्ञान या सगळ्या विषयावर. पिरामिड मी सांगितलं की 4 त्रिकोण एका विशिष्ट आकारात किंवा एका विशिष्ट कोनात एकत्र आल्यानंतर जो एक वस्तू तयार होतो त्याच्यामध्ये वैश्विक ऊर्जा खेचून घ्यायची एक क्षमता असते. त्यामुळे आपण काय केलं की 3 लेअरचा पिरामिड बनवलाय. त्यामुळे पहिल्या डोमच्या 1/3 लेवलवर आपला दुसरा पिरामिड येतो, तो त्याची पुन्हा खेचून घेतो एनर्जी त्याच्या 3ऱ्या लेवलवर, आणि मग खालच्या लेवलमधला पिरामिड तो निश्चित बाहेर आसमंतात ती एनर्जी मोकळी करतो आणि त्या पद्धतीने ती एनर्जी पॉझिटिव्ह मिळते. पण ॲट द सेम टाइम या पिरामिडच्या टोकावर आपण एक वास्तू रविराजच्या पिरामिडची खासियत आहे की त्याच्या टोकाला आपण एक स्फटिकाचा पिरामिड आपण तिथे बसवतो, फिट करतो. याचं कारण ही जी निगेटिव्ह एनर्जी आपण त्याच्या टोकाला, वरच्या टोकावर जमा होते, स्फटिक त्या निगेटिव्ह एनर्जीला पूर्णपणे खाऊन टाकतो किंवा न्यूट्रलाइज करतो. अशा पद्धतीने केवळ आणि केवळ फक्त पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. ही पॉझिटिव्ह एनर्जी काय करते की वास्तुदोषामुळे निर्माण झालेल्या निगेटिव्ह एनर्जीला नेस्तनाबूत करून तुमच्या वास्तूमध्ये पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजे पॉझिटिव्ह इफेक्ट देत असते. अशा पद्धतीने पिरामिड काम करत असतो. तिसरी गोष्ट विज्ञान आणि कला, याच्याबद्दल मी असं म्हणेन की निश्चितच हे एक विज्ञान आहे. यापूर्वीच्या एपिसोडमध्ये पण आपण याला घेतलं आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा मनात संदेह, शंका न ठेवता पूर्णपणे याच्यावर विश्वास ठेवा. हजारो वर्षापासून जी गोष्ट निश्चितपणे टिकते त्याच्यातच या शास्त्राचं तथ्य आलेलं आहे आणि ते निश्चित काम करते, यात का वाद नाही आहे. आणि या व्यतिरिक्त मी असं म्हणेन की 2 पार्टनर्सच्या संदर्भातला जो एक तुम्ही प्रश्न विचारला होता की जो पार्टनर काम करतोय त्याला क्रेडिट मिळत नाही आणि जो काही काम न करता क्रेडिट घेऊन जातो, याचा अर्थ साऊथ वेस्ट स्टॅबिलिटी, क्रेडिट या सगळ्या गोष्टी त्या माणसाला मिळतात. आणि एखादा नॉर्थ ईस्टमध्ये चांगली महत्त्वाची भूमिका जरी करत असेल, तो काम चांगलं करेल पण त्याला क्रेडिट, रिस्पेक्ट, स्टॅबिलिटी नाही मिळणार. ठीक. सो त्यांनी त्या गोष्टीचा थोडक्यात मानवी जीवनातल्या प्रत्येक गोष्टीवर वैयक्तिक यश, व्यावसायिक यश या सगळ्याच गोष्टींवर वास्तुशास्त्राचा प्रभाव आहे आणि तो जर आपण त्याचा व्यवस्थित वापर केला तर तुमच्या जीवनात खऱ्या अर्थाने सुख, शांती, समृद्धी येऊ शकते. थँक्यू डॉक्टर. या काही प्रश्न आता आज कव्हर केलेले आहेत डॉक्टरनी. खूप महत्त्वाचे पॉईंटसुद्धा सांगितले आहेत. अजून पण बरेच प्रश्न आहेत जे आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये घेणार आहोत. आजच्यासाठी एवढंच आहे. तर मित्रांनो, दर बुधवारी पाहायला विसरू नका आमचा हा कार्यक्रम वास्तू रविराज वास्तू संस्कृती, संध्याकाळी 7:30 वाजता आणि रात्री 10 वाजता. धन्यवाद. धन्यवाद डॉक्टर. धन्यवाद.